जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण हॅपी ॲनिव्हर्सरी याच्यावरती बनवलेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले आहे ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, शिकीपॅक प्रीसेट आणि बुकमार्क प्रीसेट लिंकला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. तर भावांनो, फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो. तर आजच्या व्हिडिओचे मटेरियल तिथं उद्या अपलोड आपण करत असतो. आणि भावांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ओपन करून घ्यायची आहे. अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशनमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शिकीपॅक प्रीसेट लिंक दोन्ही आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला इथे बुकमार्क प्रीसेट लिंक आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काही अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. आपण काही फोटो इथे ॲड करून आधीच घेतलेले आहेत. तर तुम्हाला इथं काही फोटो चेंज करायचे असतील तर तुम्ही इथं चेंज करू शकता. तर फोटो चेंज करण्यासाठी काय करावं लागणार आहे, तुम्हाला इथं खाली तुम्हाला दिसणार आहे ग्रुप 1 दिसणार आहे. त्या ग्रुप 1 वरती टच करायचं आहे. ग्रुप 1 वरती टच केल्यानंतर तुम्हाला एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्ही इथून सर्व तुम्हाला जे हवे असलेले फोटो किंवा तुम्हाला मॅरेज ॲनिव्हर्सरी जे फोटो असतील ते तिथं तुम्ही ॲड करून घेऊ शकता. तर काय करायचं आहे, सिम्पली इथं फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं खाली इमेज PNG दिसणार आहे, तिच्यावरती आपल्याला टच करायचं आहे. तिच्यावरती टच केल्यानंतर आपल्याला तो कोणता पण एक इमेज इथं तुम्हाला हवा असलेला तो इमेज इथं घेऊन घ्यायचा आहे. तर प्रत्येक फोटो तुम्हाला चेंज करायच्या वेळेस फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला कलर अँड फिलमध्ये जाऊन फोटो चेंज करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला फोटो चेंज करून घ्यायचे आहेत. हेच ठेवायचे असतील तर तुम्ही हे पण तिथं फोटो ठेवू शकता. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं 13 सेकंदापर्यंत यायचं आहे. 13 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे. इमेज हेडोमध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्वात आधी एक फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत इथं दुसरा फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. दुसरा फोटो ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बंदामध्ये तुम्हाला एकदम जवळजवळ 2 बीट दिसणार आहेत. ते पण आपल्याला इथं घ्यायचे आहेत आणि आपल्याला इथं 4थ्या बीटपर्यंत हा फोटो वाढवून घ्यायचा आहे. 4थ्या बीटपर्यंत फोटो वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं एक फोटो घेऊन घ्यायचा आहे. फोटो घेऊन घेतल्यानंतर आपल्याला तो स्क्रीन एरिया करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहेत. तर आपल्याला इथं जिथं एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहे तिथं आपल्याला 4 बीटपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचा आहे. इथं 2 बीट आहेत, तर आपल्याला 2 बीट सोडून समोरच्या 4थ्या इमेजपर्यंत फोटो ठेवून द्यायचा आहे. परत आपल्याला इथं एक सिंगल फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं 2 फीटपासून फोटो आपल्याला समोर ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं एक सिंगल फोटो इथून परत आपल्याला इथपर्यंत एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. इथून आपल्याला इथपर्यंत एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं पण आपल्याला सिंगल फोटो, इथून इथपर्यंत एक फोटो आणि परत आपल्याला इथून इथपर्यंत एक सिंगल फोटो आणि इथून इथपर्यंत एक डबल बीटचा फोटो घेऊन घ्यायचा आहे आणि इथं सिंगल फोटो ॲड करून घ्यायचे. तर आपल्याला सर्व बीटप्रमाणे फोटो इथं सांगितल्याप्रमाणे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी फटाफट सर्व फोटो इथं ॲड करून घेऊन घेतो. तर भावना आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला इथं सर्वात आधी काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅग घ्यायचं आहे. बॅग आल्यानंतर आपल्याला शिकीपॅक प्रोजेक्ट आपलं ओपन करून घ्यायचा आहे.
CKPIC प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आता तुम्हाला 2 ग्रुप दिसणार आहेत आणि 2 आपले CKPIC दिसणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली जे 2 ग्रुप आहेत त्याच्यावरती आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे. प्रेस करून ठेवल्यानंतर आपल्याला इथं कॉपी लेअरच्या एरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि तिथं आपल्याला कॉपी 2 लेअर करून घ्यायचे आहेत. कॉपी 2 लेअर केल्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला बुकमार्क प्रोजेक्ट आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 13 सेकंदापर्यंत जायचं आहे. इथं आल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथं आपल्याला बीटपर्यंत यायचं आहे. कोणत्या, इथं आपण एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत तिथपर्यंत आपल्याला यायचं आहे. तिथपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, परत त्या डुप्लिकेट लेअरच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला पेस्ट लेअर करून द्यायचे आहे. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. समोरच्या बीटपर्यंत आल्यानंतर परत त्या लेअरवरती आपल्याला टच करायचं आहे आणि इथं घड्याळचा काटा दिसणार आहे, त्या काट्यावरती टच करून आपल्याला ते इथपर्यंत असे सरकवून घ्यायचे आहे. तर दोन्ही लेअर आपल्याला तिथपर्यंत अशा प्रकारे सरकवून घ्यायचे आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे, एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत तिथपर्यंत यायचं आहे. तिथपर्यंत आल्यानंतर परत आपल्याला इथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत. पेस्ट 2 लेअर करून द्यायचे आहेत. तिथं पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं या समोरच्या बीटपर्यंत त्या वाढवून घ्यायच्या आहेत. घड्याळच्या काट्यावरती टच करून आपल्याला इथपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायचे आहेत. तर जिथे जिथे तुम्हाला 2-2 बीट दिसणार आहेत तिथे तिथं आपल्याला ते लेअर पेस्ट करून द्यायचे आहेत. इथं पण आपल्याला पेस्ट करून द्यायचे आहेत. पेस्ट केल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत तो आपल्याला वाढवून घ्यायचे, अशा पद्धतीने आपल्याला वाढवून घ्यायचे आहेत. तर मी फटाफट सर्व आपल्या लेअर पेस्ट करून घेऊन घेतो. तर बाळांनो आपल्या सर्व लेअर इथं पेस्ट करून झालेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं CKPIC द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला CKPIC प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. CKPIC प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, हा जो 1 नंबरचा इफेक्ट आहे तो आपल्याला इथं कॉपी करून घ्यायचा आहे. ते इमेजवरती टच करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 13 सेकंदापर्यंत जायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला पहिले इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपले 2-2 बीट आपण तिथं लेअर आपण कॉपी करून पेस्ट केलेली आहे तिथं आपल्याला तो इमेज सोडून द्यायचा आहे आणि तिथं आपण जो सिंगल इमेज लावलेला आहे त्या इमेजला आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जिथे आपण ते लेअर पेस्ट केलेली आहे त्या इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा नाही आहे. बाकी सर्व इमेजेसला आपल्याला इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. इथं पण आपण लेअर पेस्ट करून दिलेलं आहे, तिथं आपल्याला द्यायचं नाही आहे. या इमेजेसला आपण परत लेअर आपण पेस्ट केलेली आहे तिला पण द्यायचा नाही आहे. त्यानंतर आपल्याला या इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत हा इमेज एक सोडून द्यायचा आहे. परत आपल्याला इथं या इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि इथं 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला जिथे जिथं आपण लेअर पेस्ट करून दिलेलं आहे त्या इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा नाही आहे. बाकी सर्व इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक घ्यायचं आहे. परत आपल्याला इथं CKPIC प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. CKPIC प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता लास्टचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला इथं इफेक्टमध्ये जायचा आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपण तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 13 सेकंदापर्यंत जायचं आहे. 13 सेकंदापर्यंत आल्यानंतर 13.17 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जिथे तिथं आपण जो ग्रुप आपण इथं पेस्ट करून दिला आहे इथं आपण तो ग्रुप इथं पेस्ट करून दिलेला आहे. तर काय करायचं आहे, जिथं जिथं ज्या इमेजेसला आपण तो ग्रुप पेस्ट करून दिलेला आहे त्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर जिथे जिथं आपण ग्रुप पेस्ट करून दिलेला आहे त्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर बाळांनो मटेरियल पासवर्ड आहे 1502.
तर पहा ना आपलं सर्व इफेक्ट इथं पेस्ट करून झालेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला इथे एक लास्टची प्रोसेस आपली इथं राहिलेली आहे. तर काय करायचं आहे, आपल्याला इथं या ग्रुपमध्ये आपण जो इमेजेस ॲड केलेला आहे, तर आपल्याला इथं प्रत्येक ग्रुपमध्ये तो इमेजेस आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, वरच्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला जो इमेज आहे त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तो इमेज चेंज करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला तो इमेज इथं चेंज करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं प्रत्येक ग्रुपमध्ये आपल्याला तो वेगळा वेगळा फोटो आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक आपले इथं आपण सर्वात पहिले आपल्याला इथं आपल्या सॉन्गच्या अगोदर जे आपण लेअर दिलेले आहे ते आपण इथं ऑफ करून ठेवलेले आहे, इथं ऑन करून घ्यायचे आहे आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. त्याकरता काय करायचं आहे, आपल्याला इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर आपल्याला क्वालिटी सेट करून आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.